घरातील वायफाय राऊटरचा स्फोट होऊन दोन मुलं व एक महिला गंभीररित्या जखमी झाल्याची घटना कल्याणमधील न्यू गोविंदवाडी परिसरात घडली आहे जखमी महिलेला नवी मुंबईतील बनव रुग्णालयात दाखल केला असून तिची प्रकृती चिंताजनक आहे या घटनेत डोंबिवलीच्या टिळकनगर पोलिसांनी राजू म्हात्रे नावाच्या इंटरनेट ऑपरेटर विरुद्ध निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल केलाय पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नगमा अन्सारी असं भाजलेल्या महिलेचं नाव आहे नगमा अन्सारी यांचा तीन महिन्यांचा मुलगा अरमान अन्सारी आणि दहा वर्षीय नजमीन शेख हे तिघे भाजले आहेत दोन्ही मुलांवर कल्याणमधील मीरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत या जखमी मुलीच्या आई नजनीम शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या वेळी मोठा स्फोट झाला यामुळे तीन जण गंभीररित्या भाजले आग इंटरनेटची वायर विजेच्या मीटरला ला लागून होती नगम यांचे पती अतिक अन्सारी यांनी सांगितलं की विजेच्या मीटरला लागूनच वायफाय इंटरनेट वायर बसवण्यात आली होती त्यामुळे एवढी मोठी दुर्घटना घडली पेटीच्या आतून जोरदार जाळा निघत असल्याचंही त्यांनी सांगितलं एक्चुअली सर मैं घर पर सोया हुआ था और लेडीज़ लोग सब बैठे हुए थे भाई जो केबल का वायर आता है जो मीटर के पास उसका बॉक्स था एक्चुअली वो वायर ना ब्लास्ट हो, हो गया पूरा एकदम आज के जैसी ब्लास्टिंग हो गई और वायर गिर के नीचे गिर गया और मेरी वाइफ और छोटी लड़की और मेरा छोटा लड़का था उसके आंख पे गिर गया तो वो पकड़ दिया वाइफ को मेरी एक्चुअली वाइफ मेरी सत्तर टक्का जल चुकी है और बच्चा मेरा तीस टक्का जल चुका है और एक जो छोटी लड़की है वो फिफ्टी परसेंटेज जल चुकी है और जो लड़की है वो उसको मीरा में एडमिट किया हुआ है और जो मेरी वाइफ है वो सत्तर टक्क का जो है उसका उसको एरोली बंस हॉस्पिटल में एडमिट कर चुके हैं एक्चुअली यहाँ कोई लिए नहीं उसको तो उधर ही वो एडमिट है एक्चुअली ये जो ब्लास्ट हुआ है ये वायर की वजह से ब्लास्ट हुआ है जो केबल वायर है ना उसी का ब्लास्ट है ये सब बैठे लेते ब्लास्ट एकदम धुआँधार आवाज आया है बलास्ट आग निकली है वायर तो वाइफ को भी पकड़ दिया की वायर है। और की वायर से एक था, था मीटर के बाजू में वो खींच लिया से थी। वो खींच लिया उसको तो ब्लास्ट हो गया पूरा तो इसमें घायल हो गए मेरी वाइफ है एक लड़की है एक मेरा लड़का है तीन महीने का लड़का है हद्दी मधे न्यू गोविंदवाड़ी परिसरा मधे एका ठिकाणी राऊटर अचानक पेट घेतल्यामुळं त्याच्यामध्ये जखमी झाले आहेत तीन इसम, तीन महिला जखमी आहेत आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण एक केबल व्यावसायिक याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्याचा के तपास सुरू आहे